देवस्थान इनाम जमिनींसाठी वेगळा कायदा आणण्याचा विचार असल्याचं मत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं आहे। जसं देवस्थान इनाम जमीन आहे, देवस्थान इनाम जमिनीमध्ये काही कायदा आणण्याचा विचार आम्ही करतोय। देवस्थानची जमीन आपण जे काही लोकांना कसण्याकरता दिली आहे, ती जमीन कसण्याकरता दिली आहे अनेक काळापासून, पण देवस्थानच्या नावाने आहे। पण आता जे काढू शकत नाही, तर आम्ही हा विचार करतोय त्या देवस्थान इनाम जमिनी 4 लाख हेक्टर जमिनी आहे महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, सिंदूर, रत्नागिरी भागात देवस्थान इनाम याच्यासाठी वेगळा कायदा करावा लागणार आहे की एक 10% वगैरे। आता आपण चर्चा करू देवस्थानची इनाम जमिनीबद्दल, पण काहीतरी टक्केवारी पैसे जमिनीचे रेडी रेकनरच्या काही टक्के पैसे हे देवस्थानला द्यायचे, ट्रस्टला, आणि त्या जमिनी फ्री होल्ड करून टाकायचे, जे कसतात त्यांना देऊन टाकायचे। असाही एक कायदा जसं आम्ही विदर्भात केला, क्लास 2च्या जमिनी क्लास 1 केल्या। म्हणजे सीपी अँड बिरार सरकारने क्लास 2 लावल्या जमिनी कसण्याकरता दिलेल्या होत्या, त्या मग क्लास 1 केल्या, फ्री होल्ड केल्या। तशा देवस्थान इनाम जमिनी फ्री होल्ड करण्यासाठी कायदा या राज्यामध्ये आणण्याची गरज आहे, ते आम्ही करतो आहे। या ठिकाणी काही शर्तभंग झाले आहे जमिनीमध्ये, म्हणजे काही ठिकाणी ज्या अटी शर्तीवर आपण जमीन दिल्या होत्या त्या शर्तभंग झाल्या, तेही आम्ही रेग्युलाइज करण्याचा प्रयत्न करतो आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।